हॅलो सर, मी धरपकड त्या ग्रुपचा अध्यक्ष बोलत आहे, महाराष्ट्र प्रतिष्ठान. आमच्या ग्रुपचे थोडे मुलं तुमच्या वाईन बार मध्ये आलेले आहेत. तर त्यांना थोडं बियर वगैरे घेतलेली आहे, तर त्यांना 30 रुपये कमी पडत आहेत. त्यांना 30 रुपये देऊ शकता तुम्ही? बरं, एक काम करता मग आपलं, तर 90 रुपयाची 90 पण त्यांच्यासोबत पाठवून द्या. मग अजून एक काम करा, आपलं एवढ्या मोठ्या ग्रुपचे आपण अध्यक्ष आहे, तर आपल्या फोन मध्ये एक 299 रुपयाचा रिचार्ज पण करून टाकावे. ठीक आहे सर. बरं, कधी आले गावात तर भेटा मग आपल्याला. 90 घेऊन येता सोबत पण. बरं बरं.